हाय हॅलो नमस्कार वेलकम बॅक टू माय चॅनल अँड वेलकम बॅक टू माय अनदर व्हिडिओ। हा तसा पार्ट आहे नंबर 3। तर कांजीवरम प्युअर सिल्कमध्ये आपण बघत आहोत। पैठणीचा तडका आहे बरं का कांजीवरमला, तर तोच आपण बघत आहोत। याचे जवळजवळ 100पेक्षा जास्त कलर्स आहेत, त्यामुळे आपण तीन भागामध्ये विभागलेला आहे, कारण 100पेक्षा जास्त व्हिडिओ असेल तर खूप मोठा होईल। त्यासाठी जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही माझ्याशी संपर्क करा। यांची किंमत आहे फक्त आणि फक्त 6000 रुपये, फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे। आणि तुम्हाला कोणता कलर आवडतो हे मला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आमच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद, बाय।